साबुदाणा खिचडी बनवताना कित्येकदा ही तक्रार असते की खिचडी चिकट का होते। त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। साबुदाणा खिचडी बनवताना ती चिकट न होता मोकळी सुटसुटीत कशी होते त्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगितलेले आहेत। नमस्कार, मी सिद्धी आणि सिद्धीज किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे खूपच साधी सोपी, मोकळी सुटसुटीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी उपवासाची साबुदाणा खिचडी। चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करू। मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतला आहे। आता ह्यामध्ये पाणी टाकून साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा। त्यामुळे साबुदाण्यातील पावडर पाण्याद्वारे काढून टाकता येईल। अशा प्रकारे साबुदाण्यातील पावडरचे पाणी काढून टाकल्यावर तो भिजवण्यासाठी वरून थोडंसं पाणी टाकू। संपूर्ण साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडला गेला पाहिजे इतकेच पाणी या भांड्यामध्ये टाकूया। साबुदाणा पाण्यात असा पारदर्शक दिसला पाहिजे। जास्त पाण्यामुळे साबुदाणा जास्त भिजला जातो आणि साबुदाणा परतताना तो चमच्याला किंवा कढईला चिकटतो। साबुदाणा भिजवताना तो फक्त पाणी न टाकता भिजवला तर खिचडी परतताना साबुदाणा कडक होतो। त्यामुळे ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी या पद्धतीने साबुदाण्यात पाणी टाकावे। आता वरून झाकण ठेवून हा साबुदाणा 2 ते 3 तास भिजत ठेवूया। यानंतर कढईमध्ये शेंगदाणे चांगले भाजून घेऊ। शेंगदाणे चांगले भाजून झाल्यावर आता ह्याची सालं काढून मिक्सरला फिरवून ह्याचा बारीक कूट बनवूयात। तर इथे 2.5 तास झालेले आहेत। हे झाकण बाजूला करून साबुदाणा हाताने मोकळा करून घ्यायचा। हाताला जर साबुदाणा ओलसर असेल तर तो अर्ध्या तासासाठी आणखी भिजवून द्यावा, कारण साबुदाणा ओलसर असेल त्यामुळे देखील खिचडी चिकट होऊ शकते। पण तुम्ही इथे बघू शकाल साबुदाणा छान कोरडा आहे, त्याचबरोबर छान फुगलेला आणि आतून कडक सुद्धा नाही। आणि इथे शेंगदाण्याचा कूट सुद्धा व्यवस्थित ग्राइंड झालेला आहे। यानंतर गॅस चालू करून गॅसवर जाड बुडाची कढई ठेवावी। त्यात हे 3 चमचे साजूक तूप टाकायचं। गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे। तूप तापलेला आहे। आता हाय फ्लेमवरच जिरे आणि हिरव्या मिरच्या टाकून फ्राय करून घेऊ। जिरे आणि हिरवी मिरची तुपात फ्राय केल्याने खिचडी खूपच चविष्ट बनते। आता वरून हा 2 ते 3 तास भिजवलेला आणि हाताने मोकळा सुटसुटीत करून घेतलेला साबुदाणा कढईत ॲड करूया आणि ह्यामध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं। ह्यानंतर आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करत खिचडी मिक्स करू। खिचडी बनवताना तूप जर कमी टाकले गेले तर साबुदाणा व्यवस्थित फुलणार नाही, मग तो सारखा कढईला चिकटत राहणार। त्यामुळे तुपाचे प्रमाण देखील तितकेच महत्त्वाचे असते। म्हणजे खिचडी बनवताना तूप जास्त किंवा कमी पण नको। तुम्ही बघू शकता खिचडी बनवताना साबुदाणा इथे अजिबात चिकटत नाहीये। साबुदाण्याची एक दाणा छान मोकळा सुटसुटीत फुललेला आहे आणि आतून जरा देखील कडक नाही। आता ह्याला 3 ते 4 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची। मी ह्या ठिकाणी मध्यम आचेवर खिचडी साधारण 4 ते 5 मिनिटं मी वाफवून घेतली आहे। तुम्ही बघू शकाल हा साबुदाणा छान व्यवस्थित फुगलाय, छान असा मोकळा झालाय आणि खिचडीचा रंग हलकासा ब्राऊन होताच गॅस बंद करावा। अशा प्रकारे खूप महत्त्वपूर्ण टिप्ससह आपली ही उपवासाची खिचडी तयार आहे। आता ही खिचडी गरमागरम सर्व करूया। आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। त्याचबरोबर सिद्धीज किचन चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑन करायला विसरू नका।